मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज आपण अय्यप्पा स्वामींच्या मंदिरात आलेलो आहोत आणि इकडं अय्यप्पांच्या स्वामींच्या मंदिरामध्ये त्यांची पूजा आहे आणि पूजा झाल्यानंतर तिथं प्रसादाचं जेवण आहे आणि जेवणामध्ये एक आयटम आहे, बरेचसे आयटम असतात पण त्यातलं एक आयटम आपण शूट करणार आहोत, तो म्हणजे शेवई पायसम किंवा आपण शेवयाची खीर देखील म्हणू शकतो. तर चला बघूया ते कसे बनवतात. एका कढईत शेवया काढून घ्या मित्रांनो आणि त्या लाल होस्तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, त्यांनी पूर्णपणे लाल होस्तोपर्यंत भाजून घेतलेले आहे, पण यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं तेल किंवा तूप काहीही टाकलेलं नाही आहे. आता भाजून घेतलेल्या शेवया एका गमेल्यात बाजूला काढून घ्या. आता एका भांड्यात दूध तापवायला ठेवा. दुधाला चांगली उकळी फुटली की त्यात भाजलेल्या शेवया टाकून द्या. आता हे शेवया टाकलेलं दूध पूर्णपणे उकळू द्या. चांगलं उकळलं पाहिजे मित्रांनो, कारण हे त्यातल्या शेवया ह्या पूर्णपणे शिजल्या पाहिजेत त्या दुधामध्ये. ही फार महत्त्वाची प्रोसेस आहे. बघा, दुधाला उकळी फुटते परत आणि त्या शेवया पूर्णपणे ह्याच्यामध्ये शेवया आता शिजलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये तुमच्या प्रमाणामध्ये साखर टाका. हे 5 किलो साखर टाकतात मित्रांनो. त्यातलं थोडी साखर त्यांनी वाचवून ठेवलेली आहे, पुढे परत कमी जास्ती झालं तर ती साखर टाकण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, त्यांनी आता पूर्णपणे ते शेवया सगळ्या शिजलेल्या आहेत, त्यात साखर टाकलेली आहे आणि ते पुन्हा ढवळत आहेत. हे ढवळणं पण फार महत्त्वाचं असतं, कारण त्या शेवया खाली लागू नये याकरता. आता शेवया शिजलेल्या आहेत मित्रांनो. साखर थोडी कमी पडली म्हणून त्यांनी साखर टाकतायत, पाहू शकता तुम्ही. आता त्यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, त्यांनी इलायची पावडर टाकलेली आहे. आता तुपामध्ये पहिल्यांदा काजू फ्राय करून घ्यायचे आहेत मित्रांनो. हे काजू पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचे, हे फार महत्त्वाचं आहे, कारण नाही तर मग नंतर काजू फ्राय व्हायला वेळ लागतो. आता काजू फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मनुके टाकायचे आहेत मित्रांनो आणि मनुके देखील फ्राय करायचे. मनुके जोपर्यंत फुगत नाहीत तोपर्यंत ते फ्राय करायचे. पाहू शकता तुम्ही, मनुके फुगलेले आहेत आता आणि ते थोडेसे लाल झालेले आहेत. आता त्यांनी गॅस बंद केलेला आहे आणि आता ते सगळं काही उचलून ते त्या खिरीमध्ये टाकून देतील. पाहू शकता मित्रांनो, त्यांनी उचललं, आता खिरीत टाकतायत. झाली खीर मित्रांनो. अशाच सोप्या रेसिपीज पाहण्याकरता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग द व्हिडिओ. धन्यवाद.